पंतप्रधान मोदी माझ्या कुटुंबावरती बोलतात पण त्यांनी तरी कुठे कुटुंब सांभाळलं आहे. शरद पवारांचा पलटवार. उदयनराजेंच्या प्रचारासाठी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार मैदानात. अजित पवार वाईमध्ये तर फडणवीस सातारा शहर आणि पाटणमध्ये सभा घेणार. नारायण राणेंच्या प्रचारासाठी आज राज ठाकरे यांची कणकवलीमध्ये सभा. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यासाठी आदित्य ठाकरेंची चिपळूण आणि सावंतवाडीमध्ये प्रचारसभा. काँग्रेसचे नेते नसीम खान यांची नाराजी दूर. काल पुण्यामध्ये राहुल गांधींशी झालेल्या चर्चेनंतर नसीम खान यांची नाराजी दूर झाल्याची शक्यता. दोन हजार 2029 पर्यंत एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री राहणार. तानाजी सावंत यांचा मोठा दावा. तर आमदार जास्त असतानाही भाजपनं दिलेला शब्द 100% पाळला. सावंत यांचं वक्तव्य. न्यायाचा अर्थ कळत नसेल तर काँग्रेसनं तो शब्द वापरू नये. रोहित वेमुला प्रकरणावरून प्रकाश आंबेडकरांची सडकून टीका. महाडमधील हेलिकॉप्टर क्रॅशची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. सुषमा अंधारे यांची मागणी. ठाणे मनसे अध्यक्ष अविनाश जाधव यांनी केलेल्या मारहाणीचा सीसीटीव्ही समोर. मुलीला कोंडून ठेवल्यानं मारहाण केल्याचं अविनाश जाधव यांचं स्पष्टीकरण. खंडणीचा आरोपही फेटाळला. ऐन निवडणुकीच्या काळामध्ये कांद्यावरची निर्यातबंदी उठवली. निर्णयामुळे लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याचे दर एका दिवसात 800 रुपयांनी वाढले. मराठवाड्यामध्ये 11 मोठ्या धरणांपैकी 3 धरणांमध्ये 0% पाणी साठा. जायकवाडीमध्ये केवळ 8% पाणी साठा शिल्लक. बुलडाण्यामध्ये 2 बसचा भीषण अपघात. अपघातात एका महिलेचा मृत्यू तर 25 जण गंभीर जखमी. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.